Okay, students, we will see our next passage. He had left his village without any previous thought or plan. If he had continued there, he would have carried on the work of his forefathers, namely tilling the land, living, marrying, and reaping in his cornfield and ancestral home. But that was not to be. He had to leave home without telling anyone, and he could not rest till he left it behind a couple of 100 miles. To a villager, it is a great deal, as if an ocean flowed between. What is the meaning of these sentences? I will explain all the meaning of these sentences. Okay, firstly, he had left his village without any previous thought. He had left, त्यानं घर सोडलं. कसं? विदाउट एनी प्रिव्हियस थॉट, कोणताही पूर्व विचार न करता, कोणताही पुढचा भविष्याचा विचार न करता त्यानं त्याचं घर सोडलं. और प्लान नियोजन न करता, कोणताही विचार न करता त्यानं आपलं स्वतःचं घर सोडलं आणि अचानक तो घरातून बाहेर पडला. If he had continued there, he would have carried on the work of his forefather. If he had continued, जर तो तिथं थांबला असता, त्याच्या घरी जर तो थांबला असता, गावावर थांबला असता, तर there he would have carried on the work of his forefather. त्या forefathers म्हणजे वडिलोपार्जित असणारा जो व्यवसाय आहे, जो बिझनेस आहे, तो त्याने तसा चालू ठेवला असता. ही कॅरीड देअर बिझनेस, व्यवसाय त्यानं तसाच तो चालू ठेवला असता. पण त्यानं ते सगळं सोडलं आणि तो घरातून बाहेर पडला, कोणताही विचार न करता. ॲक्च्युली ही हॅड गॉट, त्याला मिळालं असतं. काय मिळालं असतं बघा? नेमली, त्याला नाव मिळालं असतं. टिलिंग द लँड, त्याला कसायला, मशागत करायला, शेती करायला त्याला शेती मिळाली असती. लिव्हिंग, राहायला मिळालं असतं. मॅरिंग, तो लग्न केला असता. अँड रिपेनिंग हिज कॉर्नफिल्ड, आणि कदाचित त्यानं त्याच्या वडिलोपार्जित असणाऱ्या व्यवसायामधला शेती जो घटक आहे त्या शेतीमध्ये त्यानं कॉर्नफिल्ड पिकवलं असतं. अँड ॲन्सेस्ट्रल होम, आणि त्याला त्याचं वडिलोपार्जित घरसुद्धा मिळालं असतं. इफ ही हॅड लिव्ड there that time he had got lot of things which flows from their forefather. त्याच्या वडिलांच्याकडून आलेला सगळा जो मालमत्ता आहे, प्रॉपर्टी आहे, घर आहे, शेती आहे, मशागत करण्यासाठी आवश्यक असणारं पीक आहे, हे सगळं नाव आणि घर, राहण्याचं घर सुद्धा त्याला वडिलोपार्जित मिळालं असतं. बट ही हॅड लेफ्ट देअर होम अँड come outside of this village. Okay, what next? But that was not to be. But त्यानं ते केलं नाही, तो घर सोडला. He had to leave home without telling anyone. बघा, and he had to leave, त्यानं सोडलं घर. कसं? without telling anyone, कुणालाही दुसऱ्याला न सांगता, घरच्या व्यक्तींना न सांगता, मित्रमंडळींना, पाहुण्यांना न सांगता तो घरातून गुपचूप निघून बाहेर पडला. He had to leave home without telling anyone and he could not rest till he left. आणि त्यानं परत कधीच मागे वळून बघितलं नाही. रेस्ट टिल ही लेफ्ट इट बिहाइंड, आणि त्यानं परत घराकडे कधीच मागे वळून बघितलं नाही. अ कपल ऑफ 100 miles, शेकडो मैल तो गावापासून दूर गेला आणि त्यानं परत आपल्या पूर्वजांचं, मूळचं घराकडं त्यानं अजिबात बघितलं नाही. टू अ विलेजर्स, आता गावकडे पण असं ना कळलं असेल की हा सोडून गेलाय घर, कसा गेलाय कोणाला माहिती नाही, कधी गेलाय कोणाला माहिती नाही, काय गेलाय हेही माहिती नाही. सो टू अ विलेजर्स, आता विलेजर्सना सुद्धा इट इज अ ग्रेट डील, हे सरप्राईज होतं, एक ग्रेट डील होती. काय नेमकं, कसा गेला तो निघून, काय कारण असेल? ॲज इफ
अँड ओशियन फ्लोट बिटवीन. त्याच्या मनामध्ये वादळ उठत गेली, लोकांच्या मनात वादळ निर्माण झाली की काय नेमकं आहे, प्रवाह काय नको गेला, काय गेला तो अचानकच, अरे काल तो होता आज लगेच का निघून गेला, कोणा बोललाही नाही, घरच्यांनाही माहीत नाही, शेजाऱ्यांना माहिती नाही, पाहुण्यांना माहिती नाही. मग असं लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाल्या आणि लोकांच्या मनामध्ये एक काय ओसेन फ्लोड निर्माण झाला. म्हणजे इज अ कंडिशन दॅट ही लेफ्ट हिज होम अँड गो टू अदर साईड. मग आता अदर साईड काय करणार नेमका तो, ते आपण नेक्स्ट पॅसेजमध्ये बघूया. ही हॅड वर्किंग ॲनालिसिस ऑफ मॅनकाइंड्स ट्रबल्स, marriage, money, and tangles of human ties. Long practice had sharpened his perception. Within 5 minutes, he understood what was wrong. He charged 3 paise per question, never opened his mouth till the other had spoken for at least 10 minutes, which provided him enough stuff for a dozen answers and advices. आता बघा काय केलं त्यानं, काय निवड केलं बघा, त्यानं काय चूज केलं बघा, तो बाहेर पडला. ही लेफ्ट हिज होम अँड ही डिसाइडेड टू गिव्ह द इन्फॉर्मेशन ऑफ द लाईफ ऑफ ऑल पर्सन्स. म्हणजे लोकांच्या जीवनासंबंधीचा आणखी भरपूर काही प्रश्न असतील, समस्या असतील ते सांगावेत. म्हणजे ते ज्योतिषी म्हणून त्यानं स्वतःची निवड केली आणि मग त्याने बिझनेस तो निवडला. ही हॅड अ वर्किंग ॲनालिसिस. त्यानं काय केलं बघा, ही हॅड वर्किंग ॲनालिसिस ऑफ मॅनकाइंड्स ट्रबल. बघा, मॅनकाइंड्स ट्रबल माणसाच्या जीवनातले संकट जे आहेत, संघर्ष जो आहे, त्या संकटांचा पूर्ण अभ्यास पहिला केला, स्टडी केला, ॲनालिसिस केलं. अँड दॅन मॅरेज, तुमच्या लग्नाची समस्या काय आहेत हे समजून घेतलं. मनी, पैशाचा समस्या असते ती समजून घेतली. अँड द टँगल्स ऑफ ह्युमन टाईज. अँड टँगल्स ऑफ ह्युमन टाईज म्हणजे काय, माणसाच्या नात्यातली गुंतागुंत जी असते, म्हणजे रिलेशन असतं आणि त्या रिलेशनमध्ये बरेचसे वाद असतात. हे टँगल्स जे आहेत ते ह्युमन टाईजचे टँगल्स त्यानं शोधले. त्यानं ॲनालिसिस केलं की काय लोकांना गरज असते, लोकांच्या काय समस्या आहेत, पैशाची आहे, लग्नाची समस्या असते किंवा अनेक अडचणी असतात, घरचेच कोणीतरी वाईट करत असतं. अशा बऱ्याचशा गोष्टींचं ॲनालिसिस त्याने केलं, तर स्टडी केला. अँड दॅन ही डिसाइडेड टू गिव्ह द सजेशन ऑफ दिस पीपल हू टँगल्स इन दिस टाईप ऑफ ट्रबल. अशा अनेक वेगळ्या वेगळ्या समस्यांमध्ये गुंतलेल्या लोकांना वेगळे वेगळे सल्ले द्यायचे आणि त्यांना मुक्त करायचं आणि आपण पैसे कमवायचं, हे त्याचा काय होता, एक निवडलेला व्यवसाय होता. काय बघा, लॉंग प्रॅक्टिस हॅड शार्पेंड हिज परसेप्शन. बघा, लॉंग प्रॅक्टिस, खूप काळ केलेला सराव असतो, तो काय करतो, शार्पेंड हिज परसेप्शन. त्याचा तर्कशील बुद्धी त्याची जी आहे, त्याचं ॲनालिसिस जे आहे ते ॲनालिसिस परफेक्ट करायला, परसेप्शन त्याचं झालं कशामध्ये, अतिशय उत्कृष्ट त्याचं ज्ञान त्यानं संपादन केलं. कारण जास्त काळ असलेला त्याचा अनुभव आणि त्याचा असलेला त्यानं अभ्यास आणि सराव जी सांगड त्यानं घातली आणि मग त्याने एक उत्कृष्टपणे ती भाषा शिकली. त्यानं तो व्यवसाय कसा लोकांना खिळवून ठेवायचा, कसा अट्रॅक्ट करायचा आणि कसं लोकांना सॅटिस्फाय करायचं हे त्यानं परफेक्ट ओळखलं, ॲनालिसिस केलं आणि त्यानं तो बिझनेस सुरू केला. आता बघा, विदिन 5 मिनिट्स ही अंडरस्टूड व्हॉट वॉज रॉंग. बघा, विदिन 5 मिनिट्स ही अंडरस्टूड व्हॉट वॉज रॉंग. पुढच्या व्यक्तीच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, तो काय त्याला पाहिजे आहे, हा तो केवळ विदिन 5 मिनिट्समध्ये ॲनालिसिस करायचा. समोर एखादी व्यक्ती बसली की त्याच्या मनात काय चाललेलं आहे हा तो परफेक्ट ॲनालिसिस करायचा आणि ते ॲनालिसिस करून त्याला बरोबर सांगायचा, हां तुमची अशी घटना घडलेली आहे, तुमचं असं झालेलं आहे, तुम्हाला अशी समस्या आलेली आहे. म्हणजेच ते ॲनालिसिस करायची जी क्षमता आहे, ॲबिलिटी आहे, त्यानं ती फक्त कशाने केली होती, सराव, प्रॅक्टिसमध्ये ते तयार केलेलं होतं. आणि मग within 5 minutes he understood what was wrong other person.
ही चार्ज 3 पैसे पर क्वेश्चन. बघा, तो प्रत्येक प्रश्नाला 3 पैसे तो घ्यायचा. म्हणजे एक प्रश्न विचारला, त्याचा आन्सर दिलं की 3 पैसे लागू झाले. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला त्याचे काय व्हायचे, पैसे लागू व्हायचे. त्याचा रेट त्याचा चांगला होता. म्हणजे तो लोकांना चांगला सॅटिस्फाय करायचा आणि त्यामुळे लोक पण त्याला थोडे पैसे पे करायचे. बिकॉज त्याला वाटायचं की दे विल सॅटिस्फाईड टू गिव्ह देअर सजेशन. तर सल्ला घेऊन ते सॅटिस्फाईड होतील असं त्याला वाटायचं. मग बघा, नेवर ओपन हिज माउथ टिल द ऑदर हॅज स्पोकन फॉर ॲट लिस्ट 10 मिनिट्स. बघा किती स्किल त्याच्यावर होतो. बघा, म्हणजे एखादी व्यक्ती बिझनेस करते, ती कशी करते, की टेंडन्सी काय असते बिझनेसची आणि काय शक्यतो आपण बिझनेस काय शिकायचा असतो. बघा तो काय म्हणतो आपला रायटर, की ही नेवर ओपन हिज माउथ टिल द ऑदर हॅड स्पोकन फॉर ॲट लिस्ट 10 मिनिट्स. तो कधीच तोंड उघडत नसायचा. कधी? जोपर्यंत ऑदर हॅड स्पोकन फॉर ॲट लिस्ट 10 मिनिट्स. समोरचा व्यक्ती जोपर्यंत 10 मिनिटं बोलून होत नसायचे तोपर्यंत तो अजिबात तोंड उघडत नव्हता. म्हणजे फर्स्टली ही हिअरिंग ऑल द सिच्युएशन ऑर कंडिशन ऑफ दिस पर्सन अँड देन ही आस्क क्वेश्चन्स अँड गिव्ह द आन्सर्स ऑर द सोल्युशन्स अपॉन दिस प्रॉब्लेम. म्हणजे तो सगळे क्वेश्चन्स मला ऐकून घ्यायचा, तो विचारायचा, काही ऐकून घ्यायचा माहिती आणि 10 मिनिटाच्या गोष्ट बोलतं करून घ्यायचा, त्याकडून ऐकून घ्यायचा आणि मग त्याच्यावर तो सोल्युशन द्यायला सुरुवात करायचा. तोपर्यंत तो नेवर ओपन हिज माउथ. ओके, विच प्रोव्हाइडेड हिम इनफ स्टफ फॉर अ डझन आन्सर्स अँड ॲडवाइसेस. बघा, शिवाय काय करायचा, जेव्हा तो 10 मिनिटं त्याचा ऐकायचा पुढच्या व्यक्तीचं आणि ॲनालिसिस करायचा आणि त्याला आन्सर द्यायचा, सोल्युशन द्यायचा, तेव्हा तो काय करायचा, विच प्रोव्हाइडेड हिम, तो त्याला प्रोव्हाइड करायचा, पुरवायचा, भरपूर माहिती द्यायचा. कशी? इनफ स्टफ, भरपूर माहिती द्यायचा. फॉर अ डझन आन्सर्स, बघा डझनभर त्याला उत्तर द्यायचा. अँड ॲडवाइसेस, आणि सल्ला पण द्यायचा, उपाय पण सुचवायचा. कधी? आफ्टर दॅन 10 मिनिट्स, त्यानंतर 10 मिनिटानंतर तो आपले उत्तर द्यायचा, जेव्हा तो सगळ्यात त्याचं ऐकून घ्यायचा. when he told the person before him, बघा काय करायचा तो, when he told, जेव्हा तो बोलायचा, सांगायचा, the person before him gazing at his palm, आणि तो त्याला उत्तर देण्यापूर्वी त्या प्रश्न ऐकून घ्यायचा, त्याचे उत्तर ऐकून घ्यायचा, त्याचे महत्त्वाचे वाक्य ऐकून घ्यायचा आणि मग स्वतःचं उत्तर द्यायचा, सल्ला द्यायचा. पण तो देण्यापूर्वी तो त्याचा पाम, तळहात आपल्या जवळ घ्यायचा आणि तळहात तो बघायचा आणि मग त्याला उत्तर सांगायचा. म्हणजे आपल्याला माहीत आहे की बरेचसे आपले ज्योतिष असतात, ते आपल्याला येतात आणि ज्योतिषी येऊन आपल्याला घेतात की बरेचसे ॲन्सर देतात, सांगता सजेशन करतात की तुम्ही असं आहे तसं आहे तसं आहे. बघा एक टेंडन्सी असते, एक नॉर्मल मला एक जी गोष्ट आढळली लोकांच्यामध्ये, की जी लोक आपल्याला म्हणजे आपण कॉमन पीपल किंवा एखादी व्यक्ती येते आपल्याकडे जेव्हा आणि ती ज्योतिष असेल तर ती सांगत असेल आपल्याला की तुम्ही खूप चांगले आहात, तुमचा स्वभाव खूप चांगला आहे आणि तुम्ही खूप कष्ट करता, खूप राबता बघा, पण बिचारा तुमच्या कष्टाला चीज येत नाही हो, तुमचं प्रामाणिक असून सुद्धा तुमचा काय फायदा होत नाही आणि तुम्ही फार तुमचं ध्येय आहे असं म्हटलं वाटतं. हो खरोखरच खूप राबतो मी, खरं खूप कष्ट करतो मी, खूप प्रामाणिक आहे असं वाटतं आपल्याला. का आणि फिलिंग्स असतात ते आपल्या मनातल्या, त्या आपल्याला तो बोल दाखवतो ना, मला पटकन दिसते. तेव्हा म्हणतो बघा तुम्ही खूप कष्ट करता, भरपूर कष्ट करता, पण तुम्ही कष्ट करताना त्या कष्टाच्या मानानं तुम्हाला इन्कम्स होत नाही हो, म्हणजे काहीतरी तुझं थोडंसं खोड आहे. मग आपण म्हणतो हो खोड आहे. आणि म्हणतो बघा काय, आणि कसं आहे की तुमचं सगळं चांगलं आहे काय, पण तुमच्या घरात एक कोणती अशी व्यक्ती आहे किंवा तुमची पाहुणे आहेत, रिलेटिव्स आहेत की जे तुमच्या वाईटावर आहे बघा. असं म्हटलं की पटकन पडतं आपल्याला, अरे होय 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 आमची ही व्यक्ती ती व्यक्ती किंवा शेजारी पदारी बघा, हो हो बघा बघा हाय पलीकडचं इकडं तिकडचं आहे. ही माणसांची टेंडन्सी असते. आणि ज्या वेळेला आपण असं वाटतं की हा खरं बोलतोय, ॲक्च्युली खरं नसतं, ती कॉमन फॅक्ट असते आणि ती कॉमन फॅक्ट सगळ्याला लागू असते, प्रत्येकाला लागू असते. एखादी घरची स्त्री असेल किंवा एखादी व्यक्ती असेल, त्याला म्हटलं आपण
तुम्ही खूप राबता हो सगळ्यांसाठी, भरपूर कष्ट करता हो, पण काय करायचं, तुमच्याबद्दल कुणी सांगून दाखवत नाही बघा, तुम्ही एकटे असता बघा. असं म्हटलं किंवा त्याला बरोबर खरंच की मी खूप भक्त करण्यासाठी माझ्यासाठी खूप प्रयत्न करत नाही, अशी भावना मनात होत असते. आणि ही भावना बरोबर त्याने पकडली होती आणि ती पकडून तो बरोबर लोकांना सांगायचा आणि ते लोकांना पटायचं आणि लोक म्हणायचे हो खूप छान, बरोबर आहे, बरोबर आहे असं म्हणायचे. बघा आता आपल्या रायटरने सुद्धा इथं काही सेंटेन्स दिलेत, सेंटेन्स हे बरोबर लागू होतात प्रत्येकाला आणि तोच तो आपला ॲस्ट्रॉलॉजर्स यूज करायचा. कोणते बघा, इन मेनी वेज. तो काय करायचा, पहिला पर्सनली काय करायचो, त्या पर्सनचा पान घ्यायचा आणि तो सांगायचा कसं बघा, इन मेनी वेज यू आर नॉट गेटिंग द फुलेस्ट रिझल्ट फॉर युअर एफर्ट्स. बघा तो काय म्हणतो, इन मेनी वेज तुम्ही किती मार्गाने प्रयत्न करता, यू आर नॉट गेटिंग पण तुम्हाला मिळू शकत नाही द फुलेस्ट रिझल्ट पूर्ण समाधान फॉर युअर एफर्ट्स. तुम्ही एवढे एफर्ट्स घेता, एवढे प्रयत्न करता, एवढे प्रयत्न करून तुम्हाला त्या प्रयत्नाचं फळ अजिबात मिळत नाही, असं तो हात बघून त्याला सांगायचं. पुढची युक्ती, हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. 9 out of 10 were disposed to agree with him. बघा हे वाक्य नेहमी असतं काय, 9 out of 10 10पैकी 9 लोक जी आहेत ती were disposed to agree with him. तुमच्या मताशी काय असतात, सहमत असतात. म्हणजे भरपूर लोक तुमच्या मताशी सहमत असतात, काही लोक असं सहमत आणि काही लोक सहमत सुद्धा नसतात. और ही क्वेश्चन किंवा तो म्हणतो कसं बघा, इज देअर एनी वुमेन इन युअर फॅमिली. बघा काय म्हणतो तो, अँड देअर ही क्वेश्चन आणि तो त्याला प्रश्न विचारतो, काय म्हणतो बघा, इज देअर एनी वुमेन इन युअर फॅमिली. काय तुमच्या घरामध्ये अशी बाई आहे का हो की जी मे बी इव्हन अ डिस्टंट रिलेटिव्ह, म्हणजे म्हणजे लांबची असेल हो, दूरच्या रक्ताची असेल, नात्याची असेल, अशी काही बाई आहे का की जी बाई हू इज नॉट वेल डिस्पोज टुवर्ड यू, जी तुमच्याबद्दल अजिबात चांगली नाही आहे, खूप वाईट आहे ती आणि ती नेहमी तुमच्याबद्दल बरेच तक्रार, बरीचशी कंप्लेंट, बरीचशी तुम्हाला नावं ठेवण्याचं काम करत असते, ती कुजकी आहे, तुमच्याबद्दल ती असते. अशी काही बाई आहे का हो की जी तुमच्या घरामध्ये आहे, बरं ती लांबच्या रक्ताची असू दे, नात्याची असू दे, पण तुमच्या घरात अशी बाई आहे बघा की जी तुम्हाला नेहमी काय करते, त्रास देते, ट्रबलमध्ये आणते, अशी आहे का, असं तो क्वेश्चन करायचा. प्रत्येकाला वाटतं हो आहे आहे असं वाटतं प्रत्येकाला. मग बघा, or he gave an analysis of character. Most of your troubles are due to your nature. आणि काय म्हणतो तुला, or he gave analysis of character. त्या कॅरेक्टरचा अनालिसिस करायचा, बघायचा व्यक्तिगत नंतर सांगायचा. काय सांगायचं बघा की मोस्ट ऑफ युअर ट्रबल्स, तुमच्या जीवनामध्ये जे सगळ्यात जास्त संकट आहेत ना, संघर्ष आहेत ना, ते फक्त ड्यू टू युअर नेचर, तुमच्या फक्त स्वभावामुळेच तुम्हाला ते लागलेलं आहेत. म्हणजे तुमच्या स्वभावामुळेच तुम्हाला तुमच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे तुमचा स्वभाव चांगला आहे पण स्वभाव इतक्यासाठी खूप वाईट आहे हो, त्यांना वाटतं वाईट तुमचा स्वभाव, त्यामुळे तुमच्यासाठी संघर्ष निर्माण झालेले आहेत आणि तुमच्यासाठी ते वागते वागतात. मोस्ट ऑफ युअर ट्रबल्स आर ड्यू टू युअर नेचर. हाऊ कॅन यू बी अदरवाईज विथ सॅटर्न वेअर इज. मग असं नसतं तर तुमच्या कुंडलीमध्ये शनी आला असता का हो, असं म्हणायचं. हे आहे ना तुमचा स्वभाव, तुमचा लढला तुम्हाला बघा आणि स्वभावामुळे तुम्ही असं मागे पडलेला आहात, तो स्वभाव सगळ्यांना वाईट वाटतो बघा आणि त्यामुळं तुमच्या ह्या आयुष्यामध्ये कुंडलीमध्ये शनी बसलेला आहे. सॅटर्न वेअर इज हीज, तुमचा शनी इथे येऊन बसलेला आहे, आता तुम्ही खूप चांगले आहात. यू हॅव अन इम्पिट्युअस नेचर. बघा तो म्हणतो यू हॅव अन इम्पिट्युअस नेचर. तुमचा स्वभाव फार उतावीळ आहे, गडबडीच आहे, काही गडबड, भावनिक असता तुम्ही खूप आणि भावनिक तुम्ही विचार करता आणि निर्णय घेता आणि लोकांना वाटतं मग असं असं असं. अँड अ रफ एक्सटेरियर. आणि तुमचं का तुमची जी भाषा जी आहे ती रफ एक्सटेरियर आहे, म्हणजे कसं आहे थोडीशी उग्र स्वरूपाची भाषा तुमची आहे आणि त्या लोकांना खटकतं ते तुमचं बोलणं, वाईट वाटतं तुमचं बोलणं. आणि म्हणून दिस एंडेड हिम टू देअर हर्ट इमिजिएटली. आणि त्यामुळं पुढची व्यक्ती लगेच हर्ट होते, ते लगेच मनाला लागतं. तुमचं बोलणं कसं खरं असतं, सत्य असतं, पण कसं असतं ते की ते उग्र असतं, परंतु ते एंडेड तुमचं प्रेमाची भावना जी आहे त्यांना कळत नाही आणि ते त्यांना खटकतं आणि ते हर्ट होतात. फॉर इव्हन द माइल्डेस्ट ऑफ अस लव्स टू थिंक दॅट
ही हॅज अ फोरबिडिंग एक्सटेरियर. आणि फोरबिडिंग एक्सटेरियर म्हणजे काय, उग्र स्वरूप स्वभाव, उग्र भाषा असल्यामुळं हे काय होतं की तुमचं लोकांना खटकतं. आणि बहुतांशी बघा की बऱ्याचशा वेळेला हे सगळ्या लोकांना, कॉमन पर्सनला, मायलेस्ट पर्सनला सुद्धा हे लागू होतं वाक्य की तुमचा स्वभाव खूप उग्र आहे. बघा तुम्ही चांगले आहात, पण भाषा जी उग्र आहे ना, ती भाषा उग्र असल्यामुळे लोकांना खटकतं. खटकलं की लोक तुमच्याबद्दल वाईट विचार करतात. हो, हेच तुमचं हे कॉमन, म्हणजे इव्हन मायल्डेस्ट ऑफ असलं असं असं कॉमन असणारी व्यक्ती जी असते, जी साधारण स्वभावाची व्यक्ती असते, तिला सुद्धा ही वाक्य परफेक्ट लागू होतात. आणि त्याला वाटतं की खरंच मी चांगला आहे, माझी भाषा उग्र आहे, असं प्रत्येकाला वाटतो. आणि मग माझ्या बोलण्यामुळे लोकांना राग येतो, तिरस्कार वाटतो, आणि मग लोकांना माझ्याबद्दल वाईट वाटतं, आणि मग लोक माझ्यापासून दूर होतात, असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. इट्स अ नेचर ऑफ द पर्सन. आवर रायटर explain the nature of the common person and how to कशा प्रकारे हा ॲस्ट्रॉलॉजर्स कसा फायदा उचलतो हे इथे त्यानं सांगितलेलं आहे रायटरनं. नेक्स्ट पॅराग्राफ. द नर्स वेंडर फ्ल्यू आउट हिज फ्लेअर अँड रोज टू गो होम. बघा, द नर्स वेंडर, द नर्स म्हणजे आपला ग्राउंड विकणारा होता विक्रेता, तो वेंडर ब्ल्यू आउट हिज फ्लेअर. ब्ल्यू आउट म्हणजे काय, घालवणे, बंद करणे. काय, हिज फ्लेअर जे ज्योत, जे गॅसबत्ती, दिवाबत्ती त्यानं बंद केली. अँड रोज टू गो होम, आणि त्यानं आवरावर, रोज टू गो होम, आणि आवरावर करायला सुरुवात केली घरी जाण्यासाठी. म्हणजे त्यात वेळेला काय झालं की संध्याकाळची वेळ होती, आणि संध्याकाळच्या वेळेला तो ग्राउंडनटवाला आपलं दिवाबत्ती बंद केली आणि तो आवरावर करायला सुरुवात केला, आणि तो घरी जायला निघाला. दिस वॉज अ सिग्नल फॉर द ॲस्ट्रॉलॉजर्स. आणि हा एक सिग्नल आहे कोणाला, ॲस्ट्रॉलॉजर्सला, आपल्यासाठीचा, टू बंडल अप टू. आणि त्यानं सुद्धा आता आपलं सगळं साधनं गुंडाळावी, आपला व्यवसाय गुंडाळावा आणि घरी जावा, हा एक प्रकारचा सिग्नलच त्याला मिळायचा. जेव्हा तो ग्राउंडनटवाला आपलं फ्लेअर ब्ल्यू आउट करायचा, तेव्हा तो एक प्रकारचा इशारा होता कुणाला, त्या आपल्या ॲस्ट्रॉलॉजरला, की बाबा ठीक आहे, आता चाललोय मी, तू पण तुझं सगळं आता आवर, असा तो सिग्नल असायचा. आणि मग सिन्स इट लेफ्ट हिम इन डार्कनेस, आणि तिथं पूर्णतः मग सगळ्या त्याच्याजवळ अंधार पडायचा. कुणाजवळ, त्या ॲस्ट्रॉलॉजर समोर, कारण का ग्राउंडवरनं ते त्याची लॅम्प बंद केला, आणि त्यामुळं इथं पूर्ण काय झालं, सिन्स इट लेफ्ट हिम इन डार्कनेस एक्सेप्ट फॉर अ लिटल शाफ्ट ऑफ ग्रीन लाईट. एक अपवाद सोडून, एक्सेप्ट ऑफ ग्रीन लाईट, शाफ्ट असे एक झुळूक, एक किरण, एक झोत असते प्रकाशाची, ती एक प्रकारची झोत जी आता ब्ल्यू, असा डार्क ब्ल्यू एक झोत जी आहे, एक निळा प्रकाश जो आहे चिंचोळा, तो प्रकाश तो यायचा, फक्त तो सोडून पूर्णतः अंधार व्हायचा त्या ठिकाणी, तर त्या ॲस्ट्रॉलॉजरच्या ठिकाणी. एक्सेप्ट फॉर अ लिटल शाफ्ट ऑफ ग्रीन लाईट विच स्ट्रेड. आणि तो शाफ्ट लाईट जो आहे ना, ग्रीन शाफ्ट लाईट कुठं पडायचा, तो ग्रीन म्हणजे हिरवा असा जो झोत प्रकारचा, तो कुठं पडायचा, बरोबर, स्ट्रेड इन फॉर्म समवेअर अँड टचड द ग्राउंड बिफोर हिम. आणि तो बरोबर तो प्रकाश झोत, हिरवा जो प्रकाश आहे तो सरळ यायचा, आणि तो बरोबर त्या ॲस्ट्रॉलॉजरच्या बसलेल्या ठिकाणी, एका ठिकाणी तो पडायचा. आणि तेवढ्याच मिनिमिन प्रकाशामध्ये तो आपलं सगळं साहित्य आवरायचा आणि मग घरी जायला निघायचा. हा त्याला आणखी फायदा होता. बघा, ही पिक्ड अप हिज cowrie shells and paraphernalia and was putting them back into his bag when the green shaft of light was blotted out. बघा आता काय म्हणलं की ही पिक्ड अप हिज कॉवरीज, तो त्याचे कॉवरीज, त्याचे जे आणलेल्या त्या कवड्या होत्या, त्याचे साहित्य होतं, इक्विपमेंट्स होतं सगळं, तो इक्विपमेंट्स काय करायचा, सगळं गोळा करायचा. अँड पॅराफर्नेलिया म्हणजे काय, त्याची साधनं, इक्विपमेंट्स, तो गोळा करायचा. अँड वॉज पुटिंग देम बॅग, तो सगळं आता ठेवायला सुरुवात करायचा. कुठं, इन टू हिज बॅग, त्याच्या बॅगमध्ये तो गोळा करून सगळं ठेवायचा आणि जायला निघायचा. व्हेन ही ग्रीन शाफ्ट, जोपर्यंत ग्रीन शाफ्ट
ऑफ लाईट वॉज ब्लॉटेड आउट. जोपर्यंत तो हिरवा प्रकाश जो आहे, तो हिरवा प्रकाश, हिरवी ज्योत जी आहे, ही ज्योत जाईपर्यंत, कमी होईपर्यंत, ब्लॉटेड आउट म्हणजे नाहीशी होईपर्यंत, कमी होईपर्यंत तो काय करायचा, आपलं सगळं साधनं आवरायचा, बॅगवर ठेवायचा आणि तोही जायला निघायचा. ओके. ही लुक्ड अप अँड सॉ अ मॅन स्टँडिंग बिफोर हिम. आता बघा, द सेकंड कॅरेक्टर आर हिअर नाव. व्हॉट इज द नेम ऑफ सेकंड कॅरेक्टर? गुरु नायक इज द सेकंड कॅरेक्टर ऑफ दिस लेसन. आपल्या ह्या लेसनचा एक सेकंड कॅरेक्टर आहे, तो म्हणजे कोणता? गुरु नायक. अँड द एंट्री हिअर, त्याच्यात एंट्री झालेली आहे द अदर पर्सन या नावाने. काय? अदर पर्सन नावाने आहे. हा गुरु नायक कोण आहे, तो का आलाय, कशासाठी आलाय, तो कसा भेटतो, आणि याचा आणि गुरु नायकचं आणि ॲस्ट्रॉलॉजरचं काय रिलेशन आहे हे आता पुढे आपल्याला समजेल. इथून पुढे आपली स्टोरीला ट्विस्ट येईल आणि आपल्या स्टोरी इंटरेस्टिंग व्हायला सुरुवात होईल. काय झालं बघा आता, इथं ही लुक्ड अप, त्यानं वर बघितलं. अँड सॉ, त्यानं बघितलं अ मॅन स्टँडिंग बिफोर हिम, एक मनुष्य त्याच्यासमोर उभा राहिलेला आहे. ही सेन्स्ड अ पॉसिबल क्लायंट अँड सेड. ही सेन्स्ड, तर झाली कशाची? अ पॉसिबल क्लायंट, हा साहजिक आपला ग्राहकच आहे, आपला कस्टमर्स आहे, हे त्यानं मनाशी ठाम केलं. अँड सेड, आणि तो त्याला म्हणाला, काय म्हणाला बघा, यू लुक सो केअरफुल. तुम्ही खूप चिंताग्रस्त दिसताय हो. केअरफुल, तुम्ही खूप चिंताग्रस्त दिसताय, तुम्हाला काही टेन्शन आहे का? इट विल डू यू गुड टू सिट डाऊन फॉर अ व्हाईल अँड चॅट विथ मी. बघा, इट विल डू यू गुड, हे मी म्हणतोय ना, हे खरं असेल. काय म्हणतोय? इट विल डू यू गुड टू सिट डाऊन, तर तुम्हाला चांगलं होईल की तुम्ही थोडा वेळ बसावं. फॉर अ व्हाईल अँड चॅट विथ मी. बघा, तुम्हाला जर असं काहीतरी चिंता असेल तर तुमच्यासाठी चांगलं काय आहे की तुम्ही थोडं इथं बसावं आणि माझ्याशी गप्पा माराव्या, तुम्हाला थोडंसं बरं वाटेल आणि तुम्हाला फायद्याचं ठरेल. गुड फॉर यू, असं तो आपल्या पुढच्या व्यक्तीला म्हणतो. त्याची ओळख नाही आहे, काय नाही, पण गेस केलं आहे की ही इज अ माय कस्टमर. बघा, द ॲस्ट्रॉलॉजर, ओके, द ऑदर ग्रंबल सम रिप्लाय व्हेरी. बघा, आता द ऑदर ग्रंबल, दुसऱ्यानं ग्रंबलिंग केलं. कसं? सम रिप्लाय वेगळी, म्हणजे अस्पष्टपणे, असं इच्छा नसताना असं ना, नाही वय करता रिप्लाय दिला. हां हां, हो बघूया, हां बसा, हां ठीक आहे, हां हां बघू, असं ना रिप्लाय दिला. कुणाला? ॲस्ट्रॉलॉजरला. द ॲस्ट्रॉलॉजर प्रेस्ड हिज इन्व्हिटेशन. आता ॲस्ट्रॉलॉजर केला मात्र हे जर पटकन ओळखलं की हा चिंताग्रस्त खरोखरच आहे. त्याच्या भाषेवरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या पुटपुटण्यावरून, ग्रंबलिंगवरून समजलं की तो खरं चिंताग्रस्त आहे. आणि त्याला बरोबर एकदा त्याला प्रेस केलं, जास्तीत जास्त त्याला थांबवायचा प्रयत्न केला. Whereupon the other thrust his palm under his nose and saying, मग तो त्याला सुट्टी केलं ना ॲस्ट्रॉलॉजरनं, बसा तुम्हाला काय चिंता आहे का, तुम्ही काय काळजीमध्ये आहात का, आणि तुम्ही चिंता असेल सांगा मला, काय चिंता असेल ते. तो बोलला. आता हा जो आलेला पर्सन आहे तो माहिती त्याला होतं की तो समोरचा जो आहे तो ॲस्ट्रॉलॉजर आहे, तो भविष्य सांगतो. ॲक्च्युली तो तिथं आलाय, तो भविष्य ऐकत आलेला असतो, पण असं नाही जाणं, सक्ती न आल्यासारखं असं तो येऊन बसला होता, चिडलेला, त्रासलेला असा होता. आणि त्यामुळे त्याला माहिती होतं की ॲस्ट्रॉलॉजर समोरचा आहे, आणि ॲस्ट्रॉलॉजरलाही कळलं होतं की हा माझ्याकडे भविष्य ऐकायला आलेला आहे, आणि म्हणून तो बसलेला अदर पर्सन आहे. इट मीन्स द आवर सेकंड कॅरेक्टर ऑफ दिस लेसन, गुरु नायर. तो काय म्हणतो बघा, whereupon the other thrust his palm अंडर हिज नोज. त्यानं आपलं तळ हात जो आहे तो आपला असा जवळ आणला असा, आणि तो म्हणतो बघा असं, म्हणजे जो गुरु नायक आहे, जो सेकंड पर्सन आहे, त्यानं आपला हात, स्वतःचा हात आपल्या जवळ आणला, असं त्या नाकाखाली आणलं आणि तो बघू लागला, स्वतःच बघू लागला. अंधारात अंधार होता ना, पूर्णतः हा अनेक शाफ्ट होता जो अतिशय ग्रीन पण मिनमिन होता. तो त्या थोड्याशा अंधारामध्ये स्वतःचा हात तो बघू लागला आणि काय म्हणतो, यू कॉल युअर सेल्फ अँड ॲस्ट्रॉलॉजर्स. तू स्वतःला ज्योतिष समजतोस ना? तर प्रश्न केला बा कोणी?
अदर पर्सन मीन्स गुरुनायकाने क्वेश्चन केला कोणाला ॲस्ट्रॉलॉजरला, अरे तू स्वतःला ज्योतिष समजतो ना. मग ॲस्ट्रॉलॉजर फेल्ड चॅलेंज्ड अँड सेड tilting the other's palm towards the green shaft of light. आणि त्याला आपला हात त्याच्यासमोर पुढे गेला ॲस्ट्रॉलॉजरच्या आणि काय म्हटलं, द ॲस्ट्रॉलॉजर फेल चॅलेंज. आत्ता ॲस्ट्रॉलॉजरला हे चॅलेंज वाटलं की तू काय म्हणतो सर की तू ॲस्ट्रॉलॉजर आहेस ना, तर मग हे घे माझा हात बघ, सांग मला माझं काय भविष्य आहे ते. हे ऐकल्यानंतर द ॲस्ट्रॉलॉजर फेल चॅलेंज. ॲस्ट्रॉलॉजरला हे आव्हान वाटलं अँड सेड आणि म्हणाला टिल्टिंग द अदर्स पाम. आणि टिल्टिंग म्हणजे घेऊन जाणे, काय द अदर्स पाम त्या दुसऱ्या व्यक्तीचा म्हणजे गुरुनायकचा हात त्यानं दुसरीकडे वळवला. कुणावर वळवला, टुवर्ड्सच्या दिशेनं द ग्रीन शाफ्ट ऑफ लाईट. जो ग्रीन शाफ्ट लाईट होता ना, त्या ग्रीन शाफ्ट लाईटच्या खाली त्याला असा हात पकडला त्याचा आणि तो हात ओढून तर त्या ग्रीन शाफ्ट लाईटच्या खाली आणला आणि त्याचा हात तो बघू लागला. कोण, ॲस्ट्रॉलॉजर. कोणाचा, द सेकंड और अदर पर्सनचा. युअर्स इज अ नेचर. तो म्हणतोय कसं बघा, तुझा स्वभाव जो आहे ना असं म्हणतोय तेवढ्यात, ओ स्टॉप दॅट. तो काय म्हणतो, ए थांब थांब, जास्त काय बोलू मला, तू स्वभाव बिभाव काय सांगू नको मला, मला हे सगळं माहिती आहे. तू फक्त काय करू म्हणतो, द अदर सेड टेल मी समथिंग वर्थ वाईल. वेगळं काय, वर्थ वाईल वेगळं काय असेल तर से टू मी, तुम्हाला सांगू ग असते. तुमचा स्वभाव असा आहे, तुम्ही असं केलं आहे तसं केलं आहे, हे मला ऐकायचं अजिबात नाही. तू ॲस्ट्रॉलॉजर ना, तर तुम्हाला परफेक्ट जज कर आणि सांग मला की काय मला पाहिजे आहे आणि मी काय केलं पाहिजे. आणि टेल मी समथिंग वर्थ वाईल, मला वेगळं काय असेल तर सांग मला, तेच तेच मला सांगू नकोस. तर मग आवर फ्रेंड्स फेल्ट पिकेट. आता बघा, आवर फ्रेंड फेल्ट पिकेट म्हणजे आता मात्र तो संतापला आहे, चिडला आहे, हा पिकेट झाला आहे, रागवला आहे, हे आपल्या ॲस्ट्रॉलॉजरला समजलं. आय चार्ज ओनली 3 पैसे पर क्वेश्चन. आता मग काय म्हणतो ॲस्ट्रॉलॉजर, बघा तो चिडलाय ना, बघतोय तो, त्याला क्वेश्चन पाहिजे, आन्सर पाहिजे परफेक्ट करा. मग हा काय म्हणतो, पटकन म्हणतो बघा ॲस्ट्रॉलॉजरचा काय काय ठीक आहे, आय विल गिव्ह यू अ सोल्युशन टू युअर ट्रबल, बट इज माय वन कंडिशन दॅट आय चार्ज ओनली 3 पैसे पर क्वेश्चन. मी एका प्रश्नाचं उत्तर द्यायला 3 पैसे घेतोय. बघ तुला मान्य असेल तर सांग, मी तुला त्याचे उत्तर देईन आणि भविष्य तुला सांगेन. तो ॲस्ट्रॉलॉजर आपल्या गुरुनायकाला म्हणतोय. अँड व्हॉट यू गेट आउट टू बी गुड इनफ फॉर युअर मनी. आणि तू काय तर अँड व्हॉट यू गेट आउट टू बी गुड इनफ फॉर युअर मनी. तू तुझ्या पैशाची तयारी ठेव आणि ते पैसे तू मला द्यायचे आहेत. ॲट दिस द अदर विड्रू. आणि असं म्हटल्यानंतर ॲट दिस द अदर, आणि दुसरा जो व्यक्ती आहे जो गुरुनायक आहे तो काय करतो, विड्रू हिज आर्म. तो असं आपल्या खिशामध्ये हात घालतो आणि विड्रू बाहेर काढतो काय, पैसे. टुक आउट बाहेर काढतो. अँड आणा, तो 1 आणा, त्यावेळेस जुने आणे होते बघा, आणे 1 आणा 2 आणा असं आणा, करन्सी जसं करन्सी आता आपला रुपया आहे तसं पूर्वी 1 पैसे 2 पैसे 3 पैसे आणे 4 आणे 8 आणे असं होते. मग त्याने काय केलं की स्वतः तसं म्हटल्यानंतर लगेच ॲट दिस द अदर विड्रू हिज आर्म. त्यानं आपल्या इन पॉकेट, त्यानं आपल्या पॉकेटमधून असं हात बाहेर काढला अँड टूक आउट आणा, त्याने 1 आणा बाहेर काढला अँड फ्लंग इट आउट टू हिम. तो ते आणा त्या ॲस्ट्रॉलॉजरच्या पुढं असा टाकला, फेकला, हे घे तुझे पैसे आणि सांग मला भविष्य, असं तो म्हणू लागला. सेईंग आय हॅव सम क्वेश्चन्स टू आस्क. आता तो नुसता पैसे फेकत नाही, तर गुरुनायक स्वतः जो सेकंड पर्सन आहे, अदर पर्सन आहे, तो काय म्हणतो, हे तुझे पैसे घे अँड आय विल आस्क यू सम क्वेश्चन्स. मी तुला काही प्रश्न विचारेन. बघा ॲस्ट्रॉलॉजरला म्हणतोय गुरुनायक की मी तुला काही प्रश्न विचारेन की त्याचे उत्तर तू मला द्यायचे आहेत. इफ आय प्रूव्ह यू आर ब्लफिंग यू मस्ट रिटर्न दॅट आणा टू मी विथ इंटरेस्ट. आता पहिल्यांदा असा व्यक्ती भेटला जो ॲस्ट्रॉलॉजरची फिरकी घेणारा होता.
तो काय म्हणतो, हे आणि घे तुझ्याकडं, तुला घे पैसे हे, आणि आय विल आस्क यू सम क्वेश्चन्स अँड यू गिव्ह मी द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन्स. इफ इट इज राईट, जर ते खरे आहेत असतील तर, आणि इफ आय प्रूव्ह यू, आणि जर हे सिद्ध झालं, मी सिद्ध करून दाखवलो काय, की यू आर ब्लफिंग, की तू काय आहेस, ब्लफिंग म्हणजे फसवा आहेस, बोगस आहेस, हे जर तुझ्या वाक्यावरून सिद्ध मी करून दाखवलं, तू मला काही आन्सर देणार आहेस आणि ते आन्सर मी ऐकले आणि ते आन्सर माझं पटले नाहीत, आणि जर ते भुंपक आहेत, बोगस आहेत असं मला वाटलं, तर यू मस्ट रिटर्न, तर तुला ते परत करावे लागतील पैसे माझे. कसे, दॅट आणा, तो आणा टाकला तो टू मी विथ इंटरेस्ट, आणि तो आणा मला व्याजासह तू परत करायचा आहेस. बघ, तुला मान्य आहे का? मग इफ यू फाइंड माय आन्सर सॅटिस्फॅक्टरी विल यू गिव्ह मी 5 रुपीज. आता याच्यावरचं कोण आहे, आमचा ॲस्ट्रॉलॉजर्स आहे. तो काय म्हणतोय बघा, तुझा ऐकलं प्रश्न की तो काय म्हणतोय, कोण आहे की तुला मी काही क्वेश्चन्स विचारेन, तर क्वेश्चनचा आन्सर तू दिलंस आणि ते मला जर पटलं नाही आणि ते बोगस आहे असं वाटलं, मी ते प्रूव्ह करून दाखवलं की हे चुकी सांगायस, हे माझ्या आयुष्यामध्ये घडलंच नाही आणि तू खोटं सांगायस, हे जर मी प्रूव्ह करून दाखवलं, तर माझ्या दिलेल्या आण्याचे काय करायचं, इंटरेस्टसह तू मला पैसे परत करायचे आहेत. हे ऐकताच छटकन आपला ॲस्ट्रॉलॉजर काय म्हणतो, ठीक आहे, मान्य मला, बट जर तू सॅटिस्फाईड झालास माझ्या ॲन्सरनं आणि ते तुला बरोबर लागू असेल असं पटलं, तर विल यू गिव्ह मी 5 रुपीज, तर तू मला काय एका त्याचं 5 रुपये देणार का ॲन्सरचं, असं त्यानं ॲस्ट्रॉलॉजरनं डायरेक्ट त्या गुरुनायकाला विचारलं. नो, नाही, ऑर विल यू गिव्ह मी 8 आनास, पण ठीक आहे, राहू दे, 5 रुपये राहू दे, तू मग जस्ट सांगतो का, राहू दे, 5 रुपये राहू देत मग, ऑर विल यू गिव्ह मी 8 आनास, तर तू 8 आणि देशील का मला, मग राहू दे 5 रुपये द्यायचं, 8 आणि देणार का मग, असं सुद्धा तो आमचा ॲस्ट्रॉलॉजर त्याला म्हणतो. ओके, इथं आपण इथं बैल आहे, इथं पण आपल्याला काही शंका असेल तर यू विल आस्क मी, डायरेक्ट कॉल टू मी, अँड इफ यू have any questions or problems, that you call to me, I will give you your answer. ओके, आता आपण पुढचं बघायचं आहे. याच्यात इथंपर्यंत समजलं आहे असं मी गृहीत धरतो. हां, डू यू अंडरस्टँड ऑल ऑफ यू? तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल, आय होप. हां, तर मग पुढचा आपण पार्ट सुरू करूया. त्यानंतर आपण बघा काय म्हणतो ॲस्ट्रॉलॉजर्स, की तू जर ते प्रूफ करून दाखवलंस आणि ते प्रूफ झालं तर मी तुला ते पैसे परत देईन असं, पण जर प्रूफ करून दाखवलं नाहीस आणि ते खरं ठरलं तर तू मला काय करायचं आहे, 5 रुपये द्यायचे आहेत. तो काय म्हणतो, मग गुन्हा नाही म्हणतो, एवढं नाही बदलणार. मग काय करतो तो, ठीक आहे मग 8 नाही दे असं तो म्हणतो आणि तिथं त्यांचा व्यवहार ठरतो. तो गुन्हा ॲग्री होतो. आता आपण पुढचा पार्ट त्याच्यानंतर लगेच बघूया. ओके.